Çiçek. आपल्या घरात परत यायची किती वाट बघितली होती मी. घरी परत आले हे पण शुभमची काय अवस्था झाली हे बघा. खर तर आजचा दिवस किती आनंदाचा असला पाहिजे होता. तुम्ही दोघं घरी परत येणार होता त्यासाठी आम्ही किती तयारी पण करून ठेवली होती. कीर्तीवाहिनीनं तेव्हा यायला नाही दिले. त्याने तुला माहित आहे का तुम्ही दोघं इथं नव्हता. तुमच्या आठवणीनं जीव अर्धा झाला होता माझा. घर खायला उठत होत. आज तुम्ही दोघं आहात तरी पण जीवाला चैन नाही आहे माझ्या. आम्ही जेव्हा इथं गेलो तेव्हा कुठं माहित होत की असं काहीतरी होईल म्हणून. काय झालं जे जक्का त्या बस मध्ये त्या तीन बायक. नाही नाही कले आता त्या आठवण पण नाही करायची. आता माझ्या डोळ्यासमोर त्यानं शुभमला गोळी खातली. कले बघ आपला शुभम ठीक होणार. हा एकदम टणटणीत बरा होणार शुभम. साईनाथ आहेत की आपण त्यांच्यावर भरोसा ठेवूया. आपल्याला नाराज नाही करायचे ते. हो मी सांगते बावजीना. हा विक्रम बावजी तुम्ही घरी जाता का? थोडा वेळ आराम करा. तुम्ही थकलेले दिसताय थोडे. नाही नको. अग ते डॉक्टर आता राऊंड अपला येणार आहेत तर माझी गरज लागणार आहे त्यांना. मी थांबतो इथेच. विक्रम. हा हे विक्रम. हा हा दर बोल ना. जी जी अक्का. पोलीस मॅडम. पोलीस आलेत का विक्रम? कसला तपास चाललाय का? त्यांना सांग आपण काय नाही केलं. कोणी तक्रार केली का रे आपली? हा तक्रार केली का? हा विक्रम. पोलीस तक्रार. नाही असं काही झालेलं नाही आहे. हा
तू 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 आराम कर, तू पडून रा, तू फार बोलू नको, मी बघून घेतो काय ते. डॉक्टर हे मला तुम्ही जरा बाहेर थांबा सगळेजण, मला पेशंटला चेक करू द्या. काय झालं ते असं का वागतात, मला ओळखत. मला चेक करू द्या ना त्यांना, मी चेक करतो ना मग सांगतो. या तुम्ही बाहेर, एक जण कोणतरी थांबा, बाकी सगळेजण बाहेर. हा या. या बाहेर या, एक जण थांबा फक्त. किती विक्रम भाऊजी, चला बाहेर थांबा. काय कसं वाटतं आता? साईनाथ, मी जर तुमची मनापासून भक्ती केली असेल ना, तर माझ्या शुभमला सुखरूप घरी परत आणा. काय करून ठेवलं? ए सोनाले, सोनाले, काय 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 झालं बघ, हे सगळं आवरून ठेवतो आणि नैवेद्याच तूच बघ. हो जिजा, तुम्ही आराम करा, मी बघते सगळं. ये इकडे, ये बर. हा सावकाश, ये इकडे सावकाश, ये बर, ये बर. बस बस कले, तुम्ही लोकांनी तिथं काय भोगलं असेल आम्ही कुणाची कल्पना पण करू शकणार नाही बघ. मी इतके वेळ त्या शैतानाच्या तावडीत होतात, या खुणा काय अशा जायच्या नाहीत. जखमा आहेत या, कधी न भरून निघणार या. नाही त्या भरून निघणार काय, भरून निघणार. आपला शुभम धडधाकट होऊन परत घरी आला का नाही समजून नीट होईल बघ. हा आणि मग ह्या मधल्या सगळ्या गोष्टी विसरून जायचं असं समजायचं का वाईट सपन पडलं होतं आपल्याला. हा पण हे वाईट स्वप्न अजून संपलंय कुठं? संपणार केले, संपणार. आपला शुभम आपल्या माणसात आला का नाही सगळं नीट होणार. ग तू आमची ताकद आहेस, तूच असा धीर सोडला तर आम्ही काय करायचं सांग बर. तू पहिल्यासारखी तुझ्या पायावर ताट उभी राहिलीस तरच आमची ताकद परत येईल, है की नाही? हा
मिलेन. अगं मला त्यांनी ओळखलं नाही. नाही ओळखलं ना. असं कसं झालं ते मला कसं विसरले. हे बघ कीर्ती कीर्ती, डॉक्टरना येऊ देत ना. ते आल्यावर आपल्याला नीट सांगतील. अगं पण असं कसं झालं, मला कसं विसरू शकतात ते. मला खूप टेन्शन आलं. डॉक्टर मी आत्ता गेले होते ना आतमध्ये, तर त्यांनी मला ओळखलं नाही. असं कसं झालं, म्हणजे कुठल्या औषधाचा साईड इफेक्ट आहे का. तो जाईल ना, म्हणजे ओळखतील ना ते मला लगेच. बघा तुम्ही शांत व्हा आधी. या तुम्ही सांगतो का तुम्हाला. सांगा ना का त्यांना काय झालं, मला ओळखत तर नाही. तुम्ही शांत व्हा आधी, शांत व्हा. आणि मी जे काही सांगतोय ते पॅनिक न होता ऐका. म्हणजे असं काय झालंय, काही सिरियस आहे का. आम्ही काही टेस्ट केल्या त्यावर आम्हाला कळलं ही सफरिंग फ्रॉम पार्शल मेमरी लॉस. हाय. हो अच्छा, ही पेशंटच्या मेमरीतला काही भाग निघून जातो. त्याला त्याच्या आयुष्यातल्या खूप गोष्टी आठवत असतात, पण काही गोष्टी तो पूर्णपणे विसरून जातो. ऍज इफ त्या कधी घडल्याच नव्हत्या. पण मला कसं विसरू शकतात ते. मी बायको आहे त्यांची. कदाचित ते तुमचं लग्नच विसरून गेले. हे बघा, हा सगळा कदाचितचा खेळ. पेशंटच्या मेमरीतून नेमकं काय आणि किती पुसलं गेलंय हे आता तरी सांगणं खूप कठीण. हा पण एक गोष्ट मात्र नक्की, जर तुम्ही सांगताय की त्यांनी तुम्हाला ओळखलंच नाहीये तर ते तुम्हाला विसरले हे कन्फर्म. डॉक्टर मला सांगा ते परत नॉर्मल कधी होतील, म्हणजे शुभमना मेमरी परत येईल ना, त्यांना आठवेल ना सगळं. डॉक्टर हे बरे होतील ना, म्हणजे मला ओळखतील ना ते. आणि पार्शियल मेमरी लॉस साठी तुम्ही काय ट्रीटमेंट करताय मला सांगा. मला ओळखतील ना. थोडा धीर धरा, तुम्ही थोडा धीर धरा. अशा पेशंटसाठी प्रत्येक दिवस वेगळा असतो, त्यांना नेमकं कधी काय कसं किती आठवेल काहीच सांगता येत नाही. शुभमना थोडा वेळ द्या. अशा गोष्टी मेडिसिन्स पेक्षा पेशंट्सने ठीक होतात. हो डॉक्टर, त्यांना मी आठवेन की नाही, कधी आठवेन हे आपल्याला काहीच माहित नाही. असं कसं होईल डॉक्टर, असं नाही होणार. एक वेळ ना ते अख्ख्या जगाला विसरतील, पण मला नाही विसरू शकत. मी बायको आहे त्यांची. डॉक्टर ते मला ओळखण्याचा काहीतरी मार्ग असेल ना, म्हणजे मी त्यांच्या समोर आमच्या सगळ्या आठवणी सांगेन त्यांना, म्हणजे त्यांना आठवेन मी त्यांची बायको आहे. हो ना. हो तो मार्ग असतोच, पण आता नाही. आता पेशंटच्या मेंदूवर ताण पडेल असं काहीच करून सांगणार नाही. थोडा धीर धर. असा कसा धीर धरायचा डॉक्टर. माझ्या नवऱ्याला मी आठवत नाहीये, त्यांची बायको आठवत नाहीये. मी कसा धीर धरायचा आहे सांगा तुम्ही. कीर्ती डॉक्टर साहेब, माझ्या शुभमला काय झालंय, तो बरा आहे ना, म्हणजे काही धोका नाही ना. पेशंटला पार्शल मेमरी लॉस झालाय हे तुम्हाला सगळ्यांना ऐकल्यामुळे धक्का बसलाय हे कळतंय मला, पण सध्या तरी पेशंट समोर तुम्ही कोणीही जास्त इमोशनल होऊ नका. मला हे कळत नाही बघा. मला तुम्ही काय म्हणताय ते, तुम्ही आता काय म्हणालात. म्हणजे त्यांच्या मेंदूला जबर फटका बसल्यामुळे त्यांना पूर्वीच्या काही गोष्टी आठवत आहेत, काही नाही आठवत. म्हणजे काही प्रमाणात त्यांना स्मृतिभंश झाले असं म्हणता येईल. म्हणजे सध्या तरी मी एवढाच ऍडवाइस करीन की पेशंटला कुठल्याही जुन्या गोष्टी आठवण करून देण्याचा प्रयत्न करू नका, ज्याचा त्यांना त्रास होईल. त्यांच्या तब्येतीवर याचा उलटा परिणाम होऊ शकतो. थोडा वेळ जाऊ द्या, धीर धर, मग बघूया काय करता येईल ते. हा माझ्या लेकराच्या आयुष्याचा प्रश्न आहे. त्याला असं अर्ध मुर्ध आठवत राहिलं तर त्यानं जगायचं कसं.
आहो आपण इतका प्रवास एकत्र केलाय तुम्ही माझी साथ कधी नाही सोडली मग आता तुम्ही मला ओळखत नाही असं कसं होईल असं नाही होणार मला माहिती आहे तुम्ही ओळखाल मला आत्ता उठाल आणि म्हणाल जरा ऐकता का मी मस्करी करत होतो हो ना अहो उठा ना एकदा डोळे उघडून बघा ना आठवेल तुम्हाला सगळं अहो अहो उठा ना उघडा ना डोळे अशी मस्करी नका करू तुम्ही उठा ना मस्करी तर तू केलीस माझ्या लेकाच्या आयुष्याची चल जिथे काम ऐका ना काय अहो जिचक्का असं काय करताय तुम्ही माझ्या शुभमच्या आयुष्याशी खूप खेळलेस तू पण आता नाही त्याला देशद्रोहांच्या पुढ्यात ढकललंस तुम्ही समजे पोलीस तिथं असताना सुद्धा त्याला गोळी लागू दिलीस आता काय त्याचा जीव घेऊन तुझं मन भरणार का ग नाही नाही जिजा का ते बरे होणार आहे शरीराच्या जखमा बऱ्या होतील ग पण त्याच्या मनाचं काय त्याच्या मेंदूचा जो पाला पाचोळा झाला आहे त्याचं काय करणार आहेस तू जिजा का डॉक्टर असं म्हणाले एक शब्द बोलू नकोस हे कोणामुळे घडलं आहे ते डॉक्टरांना माहिती नाहीये मला माहिती आहे आता मी तुला जे सांगते आहे ते कान उघडे ठेवून ऐकते माझा शुभम माझा शुभम माझी दुनिया आहे माझी दुनिया आहे माझा समज काही माझा समज काही आणि त्याला त्रास होईल असं मी काही पण घडायला देणार नाही याच्या पुढं तू शुभम पासन दूर राहायचं दूर राहायचं अहो पण जीजी अक्का तू मध्ये बोलली नाहीस तरच बर होईल इमले मी तुला परत येतला सांगते शुभम पासन त्यांच्याशिवाय नाही राहू शकत मला त्यांच्याजवळ थांबून त्याची काळजी घ्यायला त्याच्या जीवाभावाची माणसं आहेत तिथं जे त्याला काही पण झालं तरी धोक्यात नाही ढकलणार त्यांच्या कामापायी त्याच्याकडे दुर्लक्ष करणार नाही इमले हा कीर्तीला इथून जायला सांग मला तिचं तोंड पण बघायचं नाही आणि शुभमवर तर तिची सावली पण पडायला दे सावली पण पडायला दे माझा शुभम माझा शुभम माझी दुनिया आहे माझी दुनिया आहे माझा समज काय माझा समज काय माझा समज काय आणि त्याला त्रास होईल असं मी काही पण घडायला देणार नाही याच्या पुढं तू शुभम पासन दूर राहायचं दूर राहायचं अगं ऐक हे बघ प्लीज रडू नकोस हा जी जक्कांचा राग तुला माहिती आहे की नाही आणि शुभमच्या बाबतीत तर त्या काय पण रस घेणार नाही हा ना तू प्लीज काळजी नको करूस हा जीजा अक्का शांत झाल्या ना की मग त्या तुझ्याशी नीट बोलते किती आम्ही तुमची आणि तुमच्या परिवाराच्या मनोरंजनाची जबाबदारी घेतलेली आहे तुम्ही फक्त घर बसल्या बघत राहा स्टार प्रवाह यूट्यूब चॅनल आणि हो हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.